हांगेशनमिगे प्रतिबंध बांधवांक नानी माइल नमस्कार। आज वर्ल्ड एनवायरनमेंट डे के तुमको पूरा ताजे स्पेशल शुभाशयಗಳು। वय एनवायरनमेंट म्हणतना त्या दिवसावर एक दिवस मात्र एनवायरनमेंट भाडी गार्डन अर्थ पळचावचिने दिसान दिस आम्ही एव्हरी डे अर्थ डे म्हणले खनो त्या भूमी देवीक पूजन करका। पूजन म्हणारी पुरा फूल पुरा ओवन ताका उदा घालचे ईट घालचे आणि लाईट फूल काणू देवाक माळा घालचे देवसना दिवचे त्या एक बदची देवाल आशीर्वाद। तशी आजी किनगोली मामाले थोडे लेखतले तानी पुरा तांगेल घरला झालेल फुलाचे कशी तानी माळ करून तांगेल देवाक जेवो राम मंदिरांतू दिताची ताजी एक वेडी पेटोन दिला। आणि आमगेल वीन माईले शनाई ब्लिस गार्डना थोडे गार्डना झालेल फुलाचे त्या माळा पुरा या व्हिडिओंतू या एपिसोडांतू घालते असाची। हाँ कित माई तुगेले कसली माळ असलारी एक पेटोन दी। हाँ नानी माई अर्जंट कसल तुम्ही आपैल मका फुलाच कसले वै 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 शंख पुष्प म्हणून ऐकून आहे गो तुस मिगे लागी असं दाखवीत तुका कसले शंख पुष्प तुगेला असया एक फोटो काढून दाखवी पळया मका। या शंकू आणि तुगेले पुष्प ताजी वैरी ताका शंख पुष्प म्हणाची तुका पळोवकावे आमगेले जयश्री shanbgag-bhatkal ती गेले शंख पुष्पाचंद ऐक पळय हांगा। नमस्कार हांव जयलक्ष्मी जयराम शानबाग म्हणून भटकळालो हे आमगे पळय जावचे शंखपुष्पा फूल 5 पाकळीचे हांव हाचे दिवस देवाक फाटी करून माळता। घरान जाल्लेले फूल भायर मोल्ला हाडलेले फुलां कशी श्रेष्ठ म्हणटाची ताजे फाटी करून देवा माळच्यांचो विशेष आनंद आसा। धन्यवाद। नमस्कार हांव पूजा प्रभाकर पै कर्कळादकून ही माळा गोरटी माळा हाका चिक्कोली म्हणून सांगताची ही मिगेल आम्मान केलेली नंदिनी राव म्हणून ही तिने पूरा संजी म्हणताना जडार दकून काणू चंदी कोण माळनी कोण देवा देवरता आणि मंदिराके दिता ती रामान मात्यारी बारी चंदी दिसता। चिक्कोली म्हणताची गोरटीची फाड्याक खणीवे कितली संजाला नवे। ही माळा रत्नगंधी माळा हाका रत्नगंधी पhanthi म्हणून सांगताची ही 3 वायर गंतूची आणि पळोचके बारी चंदी ही पूरा फूल आमगेल घरकडे जाता। भिंगरा माळा ही आमगेले राम मंदिराची गिरीश भट प्रमाण अम्माक हाण दितद ताणे तांनी हे अम्मान केल्ली बारी चंदी जाता म्हणून सांगता। ही माळ मिगेल अक्का भारती दोग जाणांन मेळून केली। हाजी मध्ये तो फटकळे फुले दवरला आणि चंदी कोण कोण देवाक ती दिता आणि देवाल आंगारी गल्लारी पळोचके भारी चंद दोन्ही डोळे पावनाची पळोचाक नमस्कार।